इतिहासामधला पहिला युट्यूबर एकाच व्हिडिओ चॅनल मॉनिटाईज पैसे चालू। तुम्ही बागायतातले काय नाव काय तुमचा? इकडे गावठी पोहे काका हे प्युअर गावठी पोहे मामाच्या मळ्यातले असते। मामाच्या मळ्यात अगे तूच बघ या बाजार खयच्या वारा खयच्या वाराक असता? आमचं बुधवारीच असतं। हे तुमच्याकडे काकी कायम असतं सुकटा इथे 1-1.5 किलो हा। नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आणि मित्रांनो आज असं बुधवार आणि आज आम्ही इलो विरण बाजारात। तर आज आपण विरण बाजार फिरूया, बघूया विरणीवरच्या बाजारात काय काय असतं। आणि पहिल्यांदाच आम्ही विरण बाजार फिरतलो। तिकडे आपले एक मित्र अक्षय नेरुरकर तो पण भेटतात, आपल्या अमोल सावंत पण भेटतात आणि तो पण बोललो येतलं आहे। तर चला जाऊया, मी आणि सृष्टी असो आणि आपल्या तिकडे कुळीत पण घेऊची आहेत। तर चला आधी जाऊया बाजारात। समोरच बाजार आहे बघा, पुढे गाडी दिसतात आहे। चला आधी जाऊया, अक्षयला भेटूया आणि मग बाजार फिरूया। सिद्धिविनायक बेकरी वर्धम म्हणजे विरण बाजारात नाही बघा, यांच्याकडे आता वडे तयार होतात, गरम वडे आणि गोल भजी। तर मित्रांनो हे आहे आपल्या मित्राचं घर अक्षय नेरुरकरचं। अक्षय आता आतमध्ये हा बघूया, नारळ ठेवला ना तुम्ही खूप। सृष्टी बसला आधीच जाऊन आणि आम्ही गेलो नाश्ता आणू। अक्षयने आमच्यासाठी आणला ना नाश्ता, काय काय आणलं ना, वर्धमानचो समोसो आणि काय आणि वडे वडे काहीतरी वाटतं। आणि आपला मित्र अक्षय नेरुरकर, अक्षयचं पण चॅनल, अक्षय काय नाव? विरण बाजार, मालवणी विरण बाजार ना, बाजारपेठेचंच नाव ना। आणि अक्षयची सध्या बाजाराची सिरीज चालू आहे आपल्या, म्हणजे आठवडी बाजार ना, आपल्या सिंधुदुर्गातलेच की सिंधुदुर्गाच्या बाहेरचे पण, कोकणातले सगळे आठवडी बाजार अक्षय करतो। आणि अक्षयचे पप्पा काका बरे आहेत ना? तर नाश्ता करून घेतात। अक्षयने आपल्यासाठी आणल्यात नाश्ता। हा काय, हो काय आयटम? 12-12:30 ना। तर चला मित्रांनो आता आपण फिरूया बाजार। पहिलेच नारळ ठेवलेले आहेत। काका कसे नारळ? 40 रुपये नारळ, 40 रुपये। आणि काय आधी अक्षयच्या दुकानात जाऊया, दुकान दाखवतो पाहिजे। तर इकडे अक्षयचं स्टुडिओ, तर अक्षयचा स्टुडिओ एकदंत फोटो स्टुडिओ, व्हिडिओ बनवता की काय पण बाजारातून। हा आहे अक्षयचा स्टुडिओ। बस अक्षय आता बाजार कसून चालू करूया फिरा? बाजार आता वरणा करूया चालू, या साईडनं ना, बँकेकडनं खाली मंदिरापर्यंत। ओके, 10-15 मिनिटात आटपूया। हे आपले आर्टिस्ट का? होय काय? हो, गणपती वगैरे करतात, हे मुंबईत असतात। कुठे असतात? मुंबईत असतात। अच्छा, नाव काय काका? अनिल परब। अनिल परब। काजूच्या सीझन मध्ये फक्त येतात ते काजीसाठी? हा, काजीसाठी स्पेशल मोठं हा काजी पक्का विका। काजीच्या सीझन मध्ये एक काज जरी असली घराकडे तरी बाबा योग आहे। होय काय? हे आमच्या शाळेत ना, हे तुमच्या, हा हे काकाने बनवलंय बघा, याच काकाने ही पेंटिंग बनवली। मोठे युट्यूबर आणि हे आपले नवीन युट्यूबर म्हणजे वरळीचा रिस्टार मध्ये 2 नंबर। आणि मेन म्हणजे एका व्हिडिओत मॉनिटाईज करून घेणारे, चॅनल मॉनिटाईज करून घेणारे पहिले युट्यूबर हा कोकणातील आरुश्री अमोल सावंत। आरुश्री अमोल सावंत काय म्हणतात इतिहासामधला पहिला युट्यूबर एकाच व्हिडिओ चॅनल मॉनिटाईज पैसे चालू होते ग। मित्रांनो हे बघा, ट्रॅफिक बघा केवढा झाला। आणि आता मग वाटतं हे अर्धा तास हवेच रवतले। तुका सवय आहे ना रोजची बाजाराची, तुका बाजारात घेऊ ना। हो, जाम ट्रॅफिक झालंय। व त्या साईडने डंपर येतात आणि या साईडने ST।
बाजार खयच्या वाराक असता? आमचं बुधवारीच असतं फक्त. फक्त बुधवार. हो, फक्त बुधवार. आणि आणि आता सिंधुदुर्ग बँकेपासून चालू होता ना, अच्छा, तो खाली दत्त मंदिर आहे. सिंधुदुर्ग बँक खया सिंधुदुर्ग बँक वरती आम्ही दाखवतो. त्या साईडला. ओके, चल जाऊया. मग तिथूनच आपण येऊया ना चालू करीत. ओके. मालवण, बेळणे मालवण रोडला आणि इकडे विरण ग्रामपंचायत आणि ह्याच रोडला इथे विरण गावा आणि ह्याच रोडला इथे विरण बाजार भरता. इथे सिंधुदुर्ग बँक आहे. हे बघा विरणीवरती. आम्ही इकडे बाईक लावलो आणि आपला मित्र अक्षय. तर आपण इकडून बाजार फिरूया ना. चल, पहिलंच बंदूक वालो आहे बघ, वांडर पळवची बंदूक. बाहेर मारता. दाखव, एक मारून दाखवा. हो, नको म्हणता. मारा हो, काय नाही. हे काय घातलं त्याच्यात? कार्पेट घालायचं, ह्याच्यात थोडं पाणी मारायचं. ओके. गेलं की ते बंद करायचं. ओके. बंद केल्यानंतर हे कटिंग जाम करायचं. मारू का? हो, पाहिलं खतरनाक आवाज रे. मस्त. काय किंमत त्याची? 150 रुपये. हां, 150 रुपये. 150 रुपये किंमत. त्याच्यावर काय काय देतं लास्ट? त्याच्यावर काय काय नुसतं फ्री? 2 पॅकेट फ्री. कसली पॅकेट? हे कार्पेटचे पॅकेट 2 पॅकेट फ्री. कार्बाईट. हे संपले काय मिळतील का? हे का बाजूला आहे गॅस वेल्डिंग. गॅस वेल्डिंगवाल्यांकडे मिळतात ना ते. ओके, म्हणजे ह्याच्याबरोबर हे 2 पॅकेट फ्री. ह्याची किंमत 150 रुपये. फिक्स 150 रुपये. घेतलं तू? घेऊ काय ना, बागेत बरे आहेत. हां, ही सगळी पार्किंगच आहे ना या साईडला. या साईडला सगळी पार्किंग केलेली आहे. मग वाटतं आतमध्ये गाडी नेऊ हेच नाही, जागाच नाही ना. मेन रोड असल्यामुळे ना. हां तिकडे हां, ते आता बघितलं जेव्हा ST आणि डंपर इले ना तेव्हा सगळं पॅक करून टाकलं त्यांनी. जर 2 गाडी येईल मोठे ना तर मग थांबायचं लागतं. थांबायचंच लागतं ना. ट्रॅफिक होता इकडे. काय बोलतं? हां, म्हणजे मालवणपेक्षा हाय ट्रॅफिक होता. इकडे भाजीवाले बसले ते बघा. इकडे माझ्या भावाचं दुकान आहे. हे अक्षयच्या विकास स्टेशनरी भावाचं दुकान आहे, विकास स्टेशनरी. हे का अडवतं ते का? काकानु बाजार घेतलास काय ता? हो, नाही अजून नाही, नुकतेच इलाच वाटतं. सचिन साळकर. फरसाणवाले ते बघा. दादा कुठले तुम्ही? कुडाळ. हां, सगळ्या बाजारात असता तुम्ही? कसाल वगैरे सगळे बाजार. मालवण, कसाल सगळे. ओके. नाव कसं तुमचं? विवेक घोरपडे. हे फरसाणचंच वगैरे तुम्ही स्वतः बनवता? अच्छा, हे स्वतः बनवतात हे फरसाण वगैरे. अजून काय नवीन आहे दाखव बाजारात तुमच्या? ही बघ नवीन म्हणजे हीच ST ट्रॅफिक करून गेली. आता कुठे उभे असो? आपण आता नाक्यावर असतो. तर ह्यो आपला नाको दिसता ना, अच्छा. इकडे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा वार्षिक जे असतात ना, नवरात्र उत्सव, हनुमान जयंती, अच्छा, तर असे बरेचसे कार्यक्रम इकडे होतात ह्या नाक्यावरती. ह्या नाक्यावर. ह्यो रस्तो जो गेलो ना तो डांगमोड्यात गेलो हा रस्तो. अच्छा, आणि त्याच्या समोरच आपलं एक फेमस हॉटेल आहे कांदळकर हॉटेल. हे ना? कांदळकर हॉटेल खूप जुना हॉटेल आहे. हल्ली तर नवीन केलेला आहे, पण त्याला पण बरीच वर्ष झाली आहेत नवीन केल्यानंतर. पण सगळ्यात जुना हॉटेल असतात ना या? सगळ्यात जुना हॉटेल. अच्छा, सगळ्यात जुनं रिक्षावाला तो. सगळ्यात जुनं रिक्षा. सगळ्यात जुनं रिक्षावाले म्हणतात हे सगळ्यात जुने रिक्षावाले. सुको जवलो. काकी कुठली तुम्ही? चापेगाव. यायला अक्षयच्या मकडतं सगळेच ओळखीचे वाटतं. हां, हे बघ. हे कसे आहे? 30 रुपये. अच्छा, 30 रुपये शेर. 30, 50. अच्छा अच्छा. आणि हे बोंबील कसे? 50. सुकटा पण 50 रुपये वाटते. हे तुम्ही स्वतः सुकवता की विकत घेता? विकतच घेता ना. अच्छा. हे तुमच्याकडे काकी कायम असतं सुकटा? वर्षाच्या 12 महिने असतात ना? म्हणजे कधी असं कॉन्टॅक्ट केला तर मिळू शकतात? होय ना. आणि बाजारात असतात तुम्ही तर कोणा हवी सुकता तर इथे विरण बाजारात आपल्या अक्षयच्या दुकानाच्या इथे बाजूकच म्हणजे कांदळकरांचं हॉटेल आहे ना त्याच्या इकडेच काकी कायम बसतात. तर काकींच्या दुकानात नक्की भेट द्या. तर कुल्फीवाले खूप जुनी आठवण. नाव काय दादा तुमचं?
शेखर आमच्या लहानपणीपासून शेखरो नको म्हणणार शेखर. त्याचं नाव खरं शेखर नाही हा. त्याचं नाव सुरेश आहे खरं. हा शेखर नावानं ओळखतं. अच्छा लहानपणीपासून त्याचं नाव ठेवलं वाटतं तुम्ही. लहानपणापासून त्याचा शेखरो शकरो तर शकरोच केला. ओके त्याचं खरं नाव कोणाकच माहित नाही माका सोडून. ह्याची ना मेवाड कुल्फी. मेवाड कुल्फी हा. शाळेत असल्यापासून तो आम्ही म्हणजे पहिलीच्या अगोदर पासून तो आमचं फेवरेट असतो. म्हणजे तुमच्या लहानपणीपासून ते येता म्हणजे बरीच वर्ष. तुम्ही ह्याच गाव कुठचं? तो कर्नाटकचा होतो. म्हणजे ह्याच्या लहानपणीपासून इकडेच असतो तुम्ही. सीझन मध्ये तो येतात. अच्छा अच्छा चांगली गोष्ट. आता ही कुल्फी मेवाड कुल्फी भारी असं आता फिरवल्याने काय काढल्याने मस्त. थँक्यू. किती रुपये? 10 रुपयाला एक. इकडे पण ते बंदुकी असत बार बार म्हणतात ना रे का? माकड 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 वगैरे हा पळवचे बार. आवाज मस्त येतो रे तो. मित्रांनो आपल्या इथे समोरच अक्षयचा स्टुडिओ आहे बघा. एकदंत फोटो स्टुडिओ आणि त्याच्या समोरच इकडे मच्छी मार्केट. मच्छी मार्केट ॲक्च्युली तिकडून चालू होता. चला बघूयात एकदम टोकापासून. तर इकडे मच्छी पण असत. बांगडे हरवे बांगडे कोकरी. काका हे कसे बांगडे तो वाटो कसो? 50 रुपयाक 6. ते पण सुकी मच्छी आहे व बांगडे दोडिया माशावाले. पण बांगडे. बाकी डोमा कशी ती? 200 रुपयाची 3 डोमा. आणि हे सुरमई 600 रुपये. मोरी बिरी कापूनच ठेवल्या ना. हे ना मोरी येतं मटन ना. बेबी शार्कचं मटन 200 रुपये वाटो. कापलेलं वाटो मोरी येतं 200 रुपये. इकडे करली. काकी करली कशी? 250 रुपये एक. अच्छा असा आलू मांदेली मांदेली तो वाटो 50. मांदेली तो वाटो स्वस्ता फक्त 50 रुपये. आणि सुरमई ती 500 रुपये एक ना. आणि ही बारकी पेड 500 रुपये. बारके पेडीचो वाटो ह्यो वाटो कसो? 50 रुपये रे. ह्यो पण 50 रुपये. नाही ओके. करली कापूची पद्धत. कटिंग स्किल भारी वाटते. कसली रपारप कापल्यान ब. हा फक्त इरनीरच्या बाजारात होय का की?
मस्त कापल्याने बघ, भारी कापल्यान, पटापट पटापट उडवल्यान बघ. एक्सपिरियन्स होयोच ना. काय घेतो? फेवरेट सकुआ ते. सकुआ ते हो, पण मासे तुका स्वस्त नाही गावचे, महाग आहे, सगळ्यात महाग मासे हवेच गावते. म्हणून तू फेवरेट म्हटलं की काय महाग दे तरी म्हणून. ताजे असतात ना रे. ताजे. हे बघ शेतका शेतू खाया, कोकरी शेतू डोमावर. बांगडे बघ का, ते बांगडे कसे? 1 2 3 4 5 200 रुपयाचे 5 बांगडे. महाग असतं बघा. घे तो गिरायका पळवता बघ तुझी, सांगते का? तो मुळेच मार फेकून, हेच मार फेकून त्याच्यात. तिकडे आमच्या मालडीतले मासे आहेत, काळुंद्रा खाडीतले आपल्याला समजले. दिनकर एक खाडीतले बर्डे ते. हा अगे तूच बघ या, तो बघ विचार. सगळे बाजार फिरतात एका गावना नाही. बिचारतो ना धंद्याची वाट लावून ठेवता, लोकांना सांगता ही महाग देता म्हणून. बघा सुके मच्छी पण. हा हे शेंगटे आहेत ना कापलेले, सुके शेंगटे कापलेले बघ तरी कसं करता बघ. एका विचारे घ्या करतो. इकडे गावठी पोहे का काय? प्युअर गावठी पोहे मामाच्या मळ्यातले पोहे. अडवलीत तुम्ही? श्रावण नाचणे ह्या काय? या उकडे तांदूळ ना? गावठी सुरू आहे. गावठी सुरू आहे म्हणजे पटकन पेजेचे. हा म्हणजे यांच्याकडे सगळे तांदूळ वगैरेच असतात. तांदूळ सगळ्या प्रकारचे, गावठी सुरय, परत नाचणे कसे? 200 रुपये पाहिली. आणि काका कुळीत कसे? कुळीत 300 रुपये पाहिली. 300 रुपये पाहिली फिक्स. आमच्याकडे 500 करून द्या. किती होईल तुमका? आपला अजून एक युट्यूबर अमोल सावंत. अमोल सावंत, अरे 2 लाख झाल्याबद्दल अभिनंदन. आज आमका पार्टी होऊया. ती पार्टी नाही सांगते आता, सांगतोय बिर्याणीची. भोपळ्याची भेस पण कशी काका? कशी जाऊया बाई, थांब जाऊया तुझ्या सासर. काका हार्दिक स्वागत झालेले आमच्या बाजारामध्ये. अमोल सावंत. इकडे सुकी मिरची वगैरे आहे बघ. सध्या मसाल्याचं सीझन आहे आणि यांच्याजवळ असं सुकी मिरची वगैरे. काका दादा मिरची कशी? 180 आणि 160 ना? कुठले तुम्ही? कोल्हापूर. दादा कोल्हापूरहून वगैरे आले आहेत. आणि मिरचीचे हे आहे त्यांच्याकडे 180 आणि 160 मिरची. अमोल घेतलं काय मिरची? मग घे जा. ओके हे ना. हा हे आचऱ्यात पण येतात. हे ते आचऱ्यात येतात त्यांच्याकडे घेतो आम्ही. आणि हे बघ दोडिया, ही ना दोडकी ना? आणि पडवळी कुठली आहे काका? गावठी आहेत ना? आडवलीची म्हणजे गावठीच असं. ते बघा दोडकी पडवळी. कसा था एक दिला? 20 रुपये एक. 50ची 3. ओके असाच ना तोपर्यंत. बघा हे गोलम्यावाले हे आचऱ्यात पण असतात. आम्ही तुमच्याकडे कायम घेतो त्यांना आचऱ्यात. इकडे असत हे बघ पानवाले, स्पेशल पाना. आणि हे बघा कोंबे गावठी. काकी कसे ते कोंबे? आणि कोंबे 450 ते 500. किती? 1-1.5 किलो. हा खांद्यावर बसव ना. खांद्यावर बसव बघ. कोंबे खांद्यावर बसव.
तर ही सगळी गावठी भाजी आहे बघा. गावठी भेंडे, आपली शेळी, अंडी आणि मके, हे सगळे गावठीच आहेत ना. गावठीच भाजी. वाली वाली कसे 20 रुपये जोडी. अच्छा, ही गावठी 20 रुपये जोडी. गावठी केळी, इलायची केळी नाही. आणि नारळ काका कुठले तुम्ही? खेरवण बागायत. अच्छा, काका बागायतातून घेऊन येले. गावठी तांदूळ, हे उकडे तांदूळ ना. उकडे तांदूळ, सुपारी, गावठी पोहे, तंबाखू वगैरे सगळं. अमोल काय घेतलं? भाजी घेऊची. आणि चल घेऊया. आधी तुम्ही शूट करा. इथे पण चवळी वगैरे हे सगळं गावठीच. काका कुर्ले कसे विकत घेतलात की विकूक आणलात? म्हणजे तुम्ही पण खेकड्याचाच व्यवसाय करता? म्हणजे किलोवर विकतात की कसे विकतात? नगावरच ना. म्हणजे एका झाबळीत साधारण किती नग असतात? 9. आणि कसे ती देतात? 400 रुपये 350 रुपये एक झाबळी. ओके काका 400. ती जरा दाखवतास माका. हे किती आहेत? 1 2 3 4 5 6. ही कशी? 200. ही 200 रुपये बघा. 200 रुपये झाबळी. हा म्हणजे आता विचार करा, मी आणलंय ते किती होत ते. तुका 15 आणि त्याका 15, 30 होत. हिसाब घाला. 1200 रुपयाची होते. अच्छा, आणि कुठे जाऊया? आपलं एक जुनो व्यापारी भाजीचं दुकान. आम्ही हडी. काकाने पहिलेच द्राक्षा दिल्याने आमच्या. थँक्यू. आमच्या जन्माच्या अगोदरपासूनचा व्यापारी आहे विरणीच्या हा काय? म्हणजे बरीच वर्ष झाली. आणि त्याची जागा पण हेच असतात, फिक्स जागा. सुंदर कोरगावकर सगळं येतं. हे पानवाले लब्धे पानवाले, हे चिंद्रात ते तुम्ही? मित्रांनो, आमचा अजून बरंच बाजार फिरायचो. आता तर आम्ही अर्धो बाजार फिरलो. इकडे चपला वगैरे पण असत, त्या साईडला कपडे असत. बघूया अजून पुढे. अक्षयच्या घराच्या इथे जाऊया. हे तुमचाच ना? सगळ्यात घर आमचा. पूर्ण घरच तुमचं आहे? घरच पूर्ण आमचं. त्यापासून इथपर्यंत पूर्ण तुमचाच घर? म्हणजे ही दुकानाची आहे ती तुमचीच? पूर्ण बाजारात आमची 6 घरं टोटल. का बोलता? ह्या मूळ घर आमचा. अच्छा. आणि इकडे आम्ही 4, म्हणजे बाबा आणि बाबांचे 3 भाऊ, असे 4 भाऊ. त्यांचा या मेन घर. अच्छा. इकडे काजूचं दुकान आहे. काजू खरेदी केली जातात. काजू बी. अच्छा. इकडे काजूगरचं दुकान पण आहे. काजूगर फ्रूट नट्स वगैरे ते दाखवूया आपण थोड्या वेळाने. हा. नंतर इकडे भाजीचं दुकान आहे. अच्छा. करतात. इकडे कोल्ड्रिंकचं दुकान आहे. त्यासाठी आमचा. त्या साईडला आता तुझं. असे 4. आणि स्टुडिओ आता पुढे. स्टुडिओ तर तिकडे आहे. ओके. तर हे सगळं अक्षयांचं दुकान आहे बघा. इकडे भाजी, तिकडे काजू, या साईडला सरबत, आणि त्या साईडला नारळ वगैरे पण असत. आणि आता पुढे काय? आणि पुढे बाजार हा काय? वर्धमानचं दुकान आहे आपला. भुसारी दुकान, किराणा मालाचं दुकान आहे. अच्छा. ह्या पण म्हणजे हे खूप जुनी आपली बाजारपेठ आहे. इकडचेच आहे ते वर्धमान. इकडनं आता भुसारी दुकान म्हणजे किराणा मालाचं दुकान. किराणा ते बेकरी. आपण मगाशी जे बेकरी मगाशी वडापाव घेतला. ओके ओके. हा, पण फेमस दुकान असतं त्यांचं. हे पण मस्त होतं. आता काय तर नवीन दिले अंडा पॅटीस भारी लागला. आता चांगला होता, मस्त, म्हणजे खाल्यासारख्या वाटला. तुमका इकडे मिरची पण मिळू शकतात चांगल्या. सुकी मिरची ना? दाखवूया. तर मित्रांनो, तुमका ही सुकी मिरची जर हवी असत मसाल्यासाठी, कारण सध्या मसाल्याचं सीझन आहे, तर हे बघा, हे वर्धमानचं दुकान आहे. आणि त्यांच्याजवळ सुकी मिरची पण असा. हे बघा, आपण त्यांना रेट पण विचारूया. हा दादा, मिरचीचा रेट कसा? 170 ना? आता की आता बदलतो काय रेट? सध्या तरी नाही. सध्या तरी 170च आहे ना? आणि बाकी पण सामान भेटतं काय तुमच्याकडे? म्हणजे मसाल्याचा पूर्ण सामान. ओके. तर यांच्याकडे मसाल्याचं पूर्ण सामान पण भेटतं. आणि मिरची वगैरे चांगल्या प्रकारची आहे बघा. 170 रुपये किलो. फुला पण येईल विकत. वाली काका, वाली कसे?
20 रुपये जुडी. आणि ही गावठी मिरची ना. होय होय थांबा फोटो काढे एक तुमचं. तुम्ही बागायतातले काय नाव काय तुमचा. सुर्वे काका बागायत सुनील आहेत माळगाव. आणि तुका काय घ्यायचं आता बेकरीत. काहीतरी न्यायचा काहीतरी म्हणजे हा सासरवाडीत स्पेशल. इथे गावठी भाजी ही सगळी स्थानिकांची. काकी कुठली तुम्ही. राठीवडे. अच्छा हे काय काय आहेत. ही ना दोडकी मके. हे मके वगैरे तुम्ही स्वतःचे ते चिटके आहेत ते वांगी आहेत. ह्या काय चिपूड एवढ्या लवकर झाले. पण आम्ही आता येलो सिद्धिविनायक बेकरी अमोल सासरवाडीत नेऊ. काय घेत रे काय म्हणलं सासरवाडीत जाताना पण बिस्किट पुढे येतं काय. लहान पोरात काय तर काहीतरी चांगला घे. बायको खुश हो कोई. त्याच्यात तुझे 2 लाख झाले आहेत माहितात ना. हा मग त्याचं केक कापूया काय तर. मग आपण मगाशी जे व्हिडिओ केले इकडे भजी वगैरे पण. आम्ही इलो आता इथे अक्षयच्या मित्राच्या दुकानात. कपड्याचं दुकान आहे यांचं. कुठचं. गांगेश्वर क्लॉथ. सगळ्या प्रकारचे कपडे आहेत ना त्यांचे. साड्या वगैरे. आणि जेंट्स की लेडी ओनली जेंट्स दोन्ही पण जेंट्स लेडी आणि लहान मुलांचं पण. तर मित्राच्या दुकानला नक्की विजिट करा. आता पुढे काय जाऊया मंदिराकडे. ओके कळिंगना पण इली आहेत. काका कशी कळिंगना. 30 आणि 40. आणि ते भोपळे गावठी भोपळे आहेत ना ते. नारळ 42 रुपये. इकडे हॉटेल चैत्र आली ना. इथे पण वडापाव वगैरे स्पेशल वडापाव वगैरे बघा काका बनवतो. वडापाव भजी कांदा भजी गोल भजी. इथे पण ही पपई भाजी संपली भाजी. इकडे मिठाई वगैरे हे पण ते चैत्र आली. अच्छा अच्छा म्हणजे हां तिकडे भजी वगैरे आणि इकडे मिठाई वगैरे कोल्ड्रिंक. अच्छा इकडे आतमध्ये बसाक पण हा. त्या साईडला बसासाठी पण हा. नाश्ता जेवण वगैरे सगळं. फका ते कसं वाटतो वांगवडची फका. हा काय तुम्ही मामा आणि आमका असे 100 रुपये जर वाटो सांगायला लागला तर कसा होताला. हे असले मामा असतात काय रे. हे असे मामा लागता माझा तो विचार. मग वांगवड्यातलो तो वाचोईला व्हिडिओ कर गे वाली होत. आणि फका सुरी खेका फका कापून देतलं काय. होय होय हा चल जातो पुढे येतो. आम्ही इलो पुढे. इकडे सगळं प्लॅस्टिकच दिसता. हो इकडे सगळे घरगुती वस्तू जे अच्छा दिसतात वरती ना लावलेले सगळे. ओके वगैरे. त्यानंतर प्लॅस्टिकचे जे तुमका करंट विरंड हवे ते करंट. पाण्याचे बॉटल टेबला खुर्चे ह्या सगळ्या तुमका इकडे मिळतं प्लॅस्टिकचा. ह्या वाडकरांचं दुकान आहे आपल्या. अच्छा त्याच्या पुढे पण एक दुकान आहे तर कुशांचं दुकान आहे. अच्छा म्हणजे ही 2 दुकान वेगवेगळी आहेत. वेगवेगळी आहेत. अच्छा अच्छा अच्छा. मध्ये आपल्या फुटवेअरचं दुकान आहे. फुटवेअर हा या फुटवेअर चपलाचं दुकान आहे. चपलाचं दुकान. आणि त्याच्या पलीकडचा प्लॅस्टिकचा आहे ना. बरं इकडे चपलाचं पण दुकान आहे. आडार इथलो हा आमचं आडार इथले विजय पाटकर माहिती आहेत ना ऍक्टर. अच्छा हा त्यांचे हे भाऊ. हा काय हा गंबूट कसे. इकडे चपलाचं दुकान आहे गंबूट. हे खादनात घालून जाऊ बरं कुर्ल्या. काका म्हणतात आतमध्ये दुकान आहे बघा. अरे बा हे बघा देवांचे फोटो पण आहेत सगळे. खायचं होय ते देवांचा फोटो आहे. स्वामी समर्थांचा फोटो मस्त वाटतं. हे देवांचे फोटो वगैरे पण आहेत. काका हळी असून दिलंय मी. होय ना ते जिल्ह्याचं लगीन होता माझ्या हा नागेश पाटकर म्हणून
अच्छा, त्याच्यासाठी काही स्थळ असलं तर बघा. नक्की नक्की नक्की. तो बरोबर करून देऊ शकता. हळीत लग्न होतात माहिती आहेत ना तुला. हळीत आमच्या कधी पण लग्न होतं ना, रात्री 12 वाजता येईलच तरी लगीन लावू शकतो आम्ही. करून घ्या. यांचा करून देऊ काय जिल्हाचा? हो नक्की नक्की होताला हो काका. BSc डिग्री आहे तो. होताला 12वी पास वर्ग आहे. नक्की नक्की होईल. खरं तर डॉक्टर होता होता पण तो झालो नाही डॉक्टर. कारण तर कसं रे फिरतीची कामं दिले असतात ना म्हणून. हे काय गावले तुमका? हे असेच फिरत असतात बाजारात फिरतात. हे पण यांका माजराला आवडतात. कोणची दिसाक नको माजरा. म्हणजे युट्यूबर भेटले मुक्काम पोस्ट कोकण ना, शशांक ठाकूर. आपली कुळदामुळे ओळख आणि ती पण लक्कीमुळे. आता पण माझ्या कुळीदच घेऊन येलं. मार्केटिंग हा पेटंट गिरायक आहे मी. हा असतील ते माकाट ठेवायचे. हो हो नक्की. शशांकला नक्की कॉल करा. नंबर सांगतो तो 7208595977. ओके. हे काय होम अप्लायन्सेस इलेक्ट्रिक माने. इकडे पण घरगुती सामान वगैरे सगळं असा. हे ट्रंक भारी आहेत रे. हा पॅके भारी आहे. आपल्याकडे नवीनच झालेलं दुकान. नवीन झालं आहे दुकान. आतमध्ये जा ना, आतमध्ये बघू. आतमध्ये सगळं हे कुकर वगैरे असत. इकडे पण एक दुकान आहे. कुठचं आता? प्रथम सेल्स अँड सर्व्हिस. म्हणजे ग्रास कटर वगैरे असत काय? शेतीची. हा म्हणजे शेतकऱ्यांका उपयुक्त सगळ्या अवजारे असतात. हे काय टिलर आहे हो? काय म्हणतात? पॉवर विडर. अच्छा, पॉवर विडर. त्याच्यानंतर हे ग्रास कटर तो म्हणजे रिपेअर वगैरे पण करतो तो. दोन्ही विक्री आणि म्हणजे विक्री आणि दुरुस्ती दोन्ही पण करतो ना. तर हे आपल्या दत्त मंदिराच्या समोरच दुकान आहे. मंदिर कुठे आहे? अच्छा हा इथे दत्त मंदिराचं काम चालू आहे. अच्छा, जीर्णोद्धार चालू आहे त्याचं. तर तिकडे बॅनर लावलं त्या टाइप मध्ये मंदिर होताला. बरोबर दाखवूया तिथे जाऊन. त्याच्या समोरच हे दुकान आहे. तर तुझा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेव ना, म्हणजे कोणा हे लागलं तर. 827564 नाव कसा? प्रथमेश हडकर. ओके. तर कोणाक लागला म्हणजे शेतीविषयी काही जरी म्हणजे गव्हर्नमेंटची सबसिडी वगैरे असतात ती पण करून देतात ना. अच्छा, तर सबसिडीचा काय विषय असतात तो पण इथे करून मिळत आहे बघा. सीसॉ वगैरे असत. मित्रांनो इथे हे दत्त मंदिर जीर्णोद्धार आहे बघा. इथे नवीन बनतलं ना अक्षय इथे. म्हणजे आता हे करून असं बनतं. ओके, म्हणजे आता असं बांधतले. बॅनरवर दिसतं. ओके. आणि त्याच्या समोरच इकडे मेडिकल आहे बघा. आणि या साईडला इकडे गणेश कॅशू आहे बघा. इकडे काजूची वगैरे खरेदी केली जाता. हे बघा काजूची खरेदी केली जाता. कशी आहे सध्या काजू काका? 155 रुपये किलो ना. आणि इकडे त्यांचं दुकान पण आहे. इथे तुम्हाला काजूगर वगैरे मिळतील. हे बघा अक्षयचे भाऊ आहेत गणेश. हे बघ त्यांच्याजवळ तुमका काजू मिळतील. 100 ग्रॅम कसा? आणि हे किती? 200 ग्रॅम. हे 200 ग्रॅम 325. ह्या 160 200 ग्रॅम. अर्धा किलोचा 325. तर तुमका जर काजू लागले तर यांच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. आपले मित्रच. हा तुमचा नंबर द्या ना. 940491696972. ओके. गणेश कॅशू ना. ओके होय. चला थँक्यू. आता आलोय आरुश्रीच्या घरी माहेरी. घरी म्हणजे आता माहेरी. काय बनवलं स्पेशल? काय बनवलं? चिकन बिर्याणी. हा हे वा खावासाठी माणूस घेऊन येलो. आरुश्री
तुझ्या मगाशी तुका अभिनंदन केलंयस, तर आता तू 8 दिवस माहेरी असा ना, कसा वाटला? एकदम भारी वाटला. आणि 8 दिवस राहू ना. बरं वाटलं माहेरात. वहिनी जाणार नाही, वाटलं ना. जाणार नाही वहिनी माहेरात. तू जातो गो माहेरात? जातो आता कमी आता कमी. हा मग मला कुर्ले धरताला कोण मग होता नाहीतर काय. मग आणि राहता 8 दिवस सांगूया आम्ही त्याका. विचारा. हे घरामध्ये असं मनापासून सांग. तो ग्लास खाली घेऊन सांग ना. रवांदे काळजी काय तर तू काय जाऊन देत नाही, तुका तो ठेवतो नाही. जा तू. काळजीचं नाव सांगतो. बनवलं नाही बघा. चिकन बिर्याणी, चिकनची ग्रेव्ही आणि हे आंबोळी आणि अंडा. थँक्यू. आणि आई आरश्रीची आई आणि भाऊ. चल बस खाताला ना तेवढी खाऊ गो या. हां आणि कोशिंबीर बघ. आम्ही जेवून घेतो आणि पुन्हा एकदा थँक्यू आरुश्री. हे जावई बापू सृष्टी खा. घेतलं ना. हां चल जेवून घेऊया. मित्रांनो आम्ही आता निघालो. आरुषीन मस्त आहे की बिर्याणी बनवलेल्यान ती खालो आणि निघालो. खाल्लं ना, आवडली ना, मस्त होती आहे बिर्याणी. चला चल येतलं ना. हां होय बघूया आता. रस्ते व्हायचा नवीन करा मग आम्ही येतो. चला तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो आता घरी. आज पहिल्यांदा विरांचा बाजार फिरलो. आरुश्रीच्या पण घरी गेलो. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.